टोकियो ड्रिफ्ट हा नाही अडकलेलं रे. चल की टाका फिरणारच. त्याला बसू की नाही फिरणार मग. मला बसू म्हणजे आम्ही दोघं फिरतो. त्याला जावं थांबू नको रे, थांबू नको. तोंड दाखवतो. त्याला काय वा बेटे चांगले नाही गाडी का त्या आले आम्ही पालेश्वर त्यामुळे कोणत्या गाड्या घेऊन आलो. Nice. Bande. This is bed. Nice. 7 Bed का? अरे खा. भावा ना ये. ओय भाऊ ए भाऊ अरे भावा ना. ए काय खा. Drunk at night, in LA picking fights. I think we have done it all. She knows me in and out, love of a different kind, but we still have no control. 'Cause when the daylight comes, we're just good friends, baby, good friends, hanging on. When the daylight comes, we're just good friends, but like lovers on the weekend. On the weekend. Come on. हा काढला गे टक्कावर. अरे उभा काय उभा पडणार आहेस तू. When the daylight comes, we're just good friends, but like lovers on the weekend. जास्त काय ब्लॉक केलेला नाही या चिपळ्यामुळे. ह्याला दूध आणायचं असते. माझ्या मम्मी नाही तर यांची भागली आज. काय ना आमची भागली बिगली कारण याला मम्मी मारत्या म्हणून भाऊ लवकर चाला लवकर सोडा म्हणते घरी.
Or will we end just like this? Will we find home? Or will we stay just like this? 'Cause when the day